ना राग मोसर ना बेटवा ना पुरासन वसामस खणी संस संसार आज तुमका बिरबलाची एक खणी सांगता तुम्ही सगळ्या ऐकाटात ना एक पुटी अकबर राया सरसीन एक पंडित टाकाय तो पंडित चिंतला अपुनून सुबडवंट म्हणून तो बिरबलाक सलवर जाईत म्हणून सवाल विचारून गोसेटा लोक बीरबल टक्षटाच्या उताराक ओपाटाला पंडित सारटाला अले बीरबल आमेन तुका डासुला बेसारे जेगी एक सांचे बीरबल सांगता एक सांचे पूर्व म्हणून तो पंडित सारटा को बी पहिले ठांटी पहिले बीरबल जिडून टक्षटाच्या डेरान म्हणता को बी म्हणून तो पंडित सारटा तू केंच्या डेरान म्हणता असे म्हणून तो बीरबल सांगता तू सांगितले कट्टे कष्टाचे सवाल सारटाय म्हणून आणि ते सारून